तर आज आपण मस्तपैकी साध्या सिंपल पद्धतीने शिमला मिरची मसाला बघणार आहे। म्हणजेच ढोबळी मिरचीची भाजी अगदी छान सोप्या पद्धतीने चवदार टेस्टी अशी टिफिनसाठी, दुपारच्या जेवणासाठी किंवा रात्रीच्या जेवणासाठी सुक्की भाजी म्हणून तुम्ही ही करू शकता। तर पाहू शकता इतकी छान मस्त टेस्टी अशी ही शिमला मिरचीची मसाला भाजी बनवलेली आहे। तर व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राइबर करा। तर खूप छान अशी ही भाजी लागते, खायला सुद्धा भारी वाटते। तर चला बघूया याला लागणारं साहित्य, बनवायची कृती। तर इकडे मी शिमला मिरच्या मोठ्याला 2-4 कट केल्या, त्याचे चौकोन असे भाग केलेत म्हणजे काप केलेत। तुम्हाला जसे आवडतील तसे याचे काप करू शकता। तर मी असे जरा चौकोन काप केलेले आहेत। टिफिनसाठी भाजी बनवते म्हणून थोडीच घेतलेली आहे। तुम्ही भरपूर क्वांटिटीमध्ये सुद्धा शिमला मिरची कट करू शकता। शिमला मिरची आपण वेगवेगळ्या प्रकारचे बनवून खातो, पण ही भाजी एकदा ट्राय करून बघा। त्यानंतर मी एक मोठा कांदा कापून घेतलाय आणि एक टमाटर चिरून घेतले आणि इकडे ना मी 2-3 चमचे शेंगदाणे, त्यामध्ये थोडंसं लाल मिरची आणि लसूण असा एक कूट केला। म्हणजे एक शेंगदाण्याची चटणी सुद्धा तुम्ही याला बोलू शकता। हे असं लाल मिरची, लसूण, शेंगदाण्याचा थोडा कूट करायचा, भाजून घ्यायचा तव्यावर आणि मग कूट करायचा। आता कढईमध्ये तेल तापत ठेवलं, याच्यामध्ये थोडेसे चिमूटभर जिरे टाकते। त्यानंतर आपण याच्यामध्ये कांदा, टमाटर बारीक चिरून घेतलेले ते टाकायचं। खूप मस्त भाजी लागते शिमला मिरची, एकदा नक्की ट्राय करून बघा। हे असं जरा परतून घ्यायचं, जोपर्यंत याचा छानपैकी कलर चेंज होत नाही, याच्यामधला कच्चापणा जात नाही, तोपर्यंत याला परतून घ्या। आपण भरलेली शिमला मिरची, भरलेली ढोबळी मिरची खातो, फ्राय करून सुद्धा याचे मिरची पकोडे सुद्धा होतात। म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे शिमला मिरचीचा वापर केला जातो, खाण्यात येतो। पण ही शिमला मिरचीची भाजी ना अशा पद्धतीने एकदा करून बघा, खूप मस्त लागते खायला, बनवायला पण सोपी। आता एक कांदा, टमाटर थोडंसं परतून झालं की मग आपण याच्यामध्ये थोडंसं साहित्य टाकायचे। ते पण आपलं रोजच्या वापरण्यामधलं किचनमध्ये असतं। ते हे बघा, आता थोडंसं परतून झाले, ह्याच्यामध्ये ना मी सुरुवातीला लसूण, शेंगदाणे आणि मिरचीचा जो कूट केला आहे, म्हणजे आपल्या भाषेमध्ये एक शेंगदाण्याची चटणी केलेली आहे, करून ठेवली ना तुम्ही भाज्यामध्ये वापरू शकता। तर मी शेंगदाणे, लसूण आणि मिरचीचा कूट करून ठेवलेला आहे, तो मी अशा छोट्या छोट्या भाज्यामध्ये वापरते। हे बघा 2-2.5 चमचे मी टाकले, कारण भाजी थोडी बनवायची, जास्त तिखट नको व्हायला, म्हणून मी 2-2.5 चमचे टाकलाय तो कूट। त्याच्यामध्ये अगदी थोडासा लाल मसाला टाकते। काय होतं, कधी कधी कमी लागतं तिखट, त्यामुळं थोडंसं अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला पावडर टाकायचा। त्यानंतर अर्धा चमचा हळद टाकायची। हे आपले बेसिक मसाले थोडे थोडे टाकायचे, म्हणजे भाजीच्या नुसार मसाले वापरा। जास्त भाजी असेल तर मग 1-1 चमचा टाकू शकता, किंवा अशी छोटी भाजी असेल टिफिनची तर मग थोडे मसाले टाका। तर इकडे बघू शकता हे सगळे मसाले, शेंगदाण्याचा जो कूट टाकलाय त्याच्यामध्ये मी मिक्स करून घेते। आणि शेंगदाण्यामध्ये ना मी वाटता वेळेस ना लसूण चांगला टाकलाय, त्यामुळं इतकी छान चव येणार आहे भाजीला। एकदा तो कूट ना बनवून ठेवा, असं काचेच्या बॉटलीमध्ये बंद करून ठेवायचं फ्रीजमध्ये, आणि प्रत्येक भाजीमध्ये तुम्ही असं वापरू शकता। आता इकडे बघू शकता किती मस्त भाजीचा टेक्स्चर, म्हणजे मसाल्याचा टेक्स्चर आलाय, तेल सुटलंय। थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं आणि ह्या शिमला मिरच्या टाकून ह्याला आता मिक्स करून घ्यायचं। हवं तर तुम्ही याच्यामध्ये 1 बटाटासुद्धा टाकू शकता। पण इतकी भारी लागते ना ही भाजी, करून बघाच तुम्ही, इतकी मस्त वाटते भाजी खायला। म्हणजे शिमला मिरची बहुतेक लोकांना आवडत नसतात, काय नसतं, मग अशा वेळेस ना तुम्ही ही भाजी तरी नक्की एकदा ट्राय करून द्या त्यांना। आता ही सगळी मिरची मसाल्यामध्ये एकदम कोट झालेली आहे, पॅक झाली आहे। आणि इकडे बघू शकता तुम्ही किती सुंदर अशी ही आपली भाजी दिसत आहे। ही भाजी अगदी तुम्हाला ड्राय करायची असेल तर ही वाफेवर पण शिजू शकते, किंवा थोडासा याच्यामध्ये रस्सा हवा तर थोडासा अर्धा कप पाणीसुद्धा टाकू शकता। मी अगदी थोडंसं 1-2 चमचे पाणी टाकले, कारण ही मिरची जी आहे ना थोडीशी कच्ची आहे, थोडीशी नाही पूर्णच कच्ची कापली गेलेली आहे। तर थोडंसं याला ओलावा द्यायचा मला, म्हणजे अगदी सुकी नको आहे। आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि गॅस स्लो करून व्यवस्थितपणे याला शिजू द्या। अगदी गाळ पण नका करू शिमला मिरची, थोडासा याच्यामध्ये क्रंचीपणा ठेवायचा, खाता वेळेस मस्त वाटतो। हे बघा किती छान आपली ही शिमला मिरचीची भाजी तयार होत आहे खाण्यासाठी। ह्याचा मसाला तुम्ही बघू शकता, मसाल्याला किती सुंदर असं तेल सुटलेलं आहे, म्हणजे चव अप्रतिम आलेली आहे।
तर पाहता क्षणी भूक वाढलेली आहे, अशी मस्त भाजी तयार झालेली आहे. आणि मिरचीसुद्धा बघा छानपैकी शिजली. मी मिरचीला जास्त गाळ करत नाही, कारण गाळ करून काय होतं पूर्ण मॅश होऊन जाते मसाल्यात, मग ती खाण्यामध्ये एवढं काय म्हणजे खास वाटत नाही. मग वांगं असो किंवा शिमला मिरची असो, थोडंसं याच्यामध्ये कच्चापणा ठेवायचा. आता आपली ही भाजी झाली बघा परफेक्ट तयार खाण्यासाठी. पाहू शकता तुम्ही किती मस्त आपली ही भाजी दिसत आहे. अशी भाजी जर तुम्ही पोळ्यासोबत कोणाला वाढली जेवायला, तर खरं सांगते आवडीने खातील, इतकी मस्त लागते. ते बघा किती मसाल्यामध्ये अशी पॅक झाली मसाला शिमला मिरचीची भाजी तयार आहे खाण्यासाठी. तर गरमागरम आपण याला आता प्लेटमध्ये काढून घेऊया. ते इकडे बघू शकता मस्तपैकी अशी ही मी शिमला मिरचीची भाजी तयार केलेली आहे, खास करून टिफिनसाठी. आणि टिफिनसाठी ना असं जरा थोडंसं स्पेशल केलं ना, म्हणजे आहे रोजचीच भाजी पण त्याला थोडासा वेगळा प्रकारे करायचं. तर गरमागरम पोळ्या बनवायच्या राईससोबत अप्रतिम लागते, भाकरीसोबत पण खूप छान लागते. टिफिन एकदम तुमचा मोकळा घरी येईल आणि पोट भरून जेवण करतात. आणि रोजच्या जेवणामध्ये पण तुम्ही ही भाजी करू शकता, अगदी कमी वेळामध्ये होते. कशी वाटली तुम्हाला आजची आपली ही शिमला मिरचीची मसाला भाजी? आवडली असेल तर एकदा ट्राय करून नक्की बघा. असेच व्हिडिओ बघण्यासाठी, छान छान सिंपल रेसिपी बघण्यासाठी चॅनलला आपल्या सबस्क्रायबर करा. तर कशी वाटली तुम्हाला आपली ही शिमला मिरचीची भाजी? पाहता क्षणी बघा किती भारी वाटते, दिसायला एकदम सुंदर आहे आणि खायलासुद्धा तेवढी टेस्टी लागते. फक्त तुम्ही पोळ्यासोबत गरमागरम भाकरीसोबत याला खाऊन बघा, खूप आवडीने जेवण करतात. तर चला भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये एक अशाच नवीन रेसिपीसोबत. आजची व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्रायबर करा आणि स्वस्त रहा, मस्त रहा.